नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. कारवारात आझाद युथ क्लबातर्फेन रक्तदान. कारवार रक्तदान हे आनी एकट्याले जीवनदान अशी म्हणू हरकत ना. सध्याच्या या दिवसात रस्ता अपघातात आणि दिसदिसाक वाढत्या रोगाक जास्तीत जास्त रक्ताची गरज लागता. ही बाब लक्षात घेऊन बरेच संघ संस्था दानी रक्तदान करून रक्त संग्रह करून आवश्यक आशिल्ल्याक ते उपेगाक येवच्याची व्यवस्था करून रोग्यालो जीव वाचोवक साध्य आशिल्ले तितले प्रयत्न चालू आसात. रक्तदान हे सगळे दानापेक्षा श्रेष्ठ दान असे म्हणतात. ते कित्येक लोकांलो जीव वाचवू शकता. जीव असल्या जीवनात कितें साध्य करू जाता असे कारवार नगरसभेचे अधिकारी श्री आर.पी. नायक हेमी सांगले. तेमी आझाद युथ क्लब कारवार, लायन्स क्लब कारवार, कल्लूर एज्युकेशन ट्रस्ट कारवार, प्रेमाश्रम चॅरिटेबल ट्रस्ट अमदळी, HDFC बँक कारवार हेमगे सहयोगान आझादी का अमृत महोत्सव आणि क्विट इंडिया चळवळीच्या स्मरणार्थ जिल्हा आस्पत्रेच्या रक्तनिधी केंद्रात आयोजित केलेल्या स्वयंप्रेरित रक्तदान शिबिरात उद्घाटन करून उलयत आले. या रक्तदान शिबिराचे अध्यक्षस्थानार RMO डॉक्टर व्यंकटेश हेमी या वेळार उलोवन असल्या रक्तदाना शिबिरान रोग्याक रक्त पुरवणी करूक सहाय्य जाता असले कार्य कौतुकास्पद आसा असे त्यांनी म्हणले. कार्यक्रमात पावणे म्हण हजर आशिल्ले लायन्स क्लबाचे कार्यदर्शी ज्येष्ठ समाजसेवक R.S. किन्नरकर हेमी सांगले, रक्तदानान अनेक जीव वाचवू शकतात. हे समाजासाठी उत्तम कार्य आसा असे म्हणले. राष्ट्र आणि राज्योत्सव प्रशस्ती विजेते नजीर अहमद यू शेख हेमी सांगले की आरोग्यवान युवा पिढीन रक्तदानासाठी पुढे येऊ जाय असे म्हणले. अतिथी म्हण इब्राहिम कल्लूर, सीताराम गांवकर, विनोद नाईक, डॉक्टर संदीप यादवी हेमी हजर आशिल्ले. आझाद युथ क्लबाचे अध्यक्ष मोहम्मद उस्मान शेख हेमी या कार्यक्रमाचे संघटन केले. कार्यक्रमाचे स्वागत फैरोज बेगम शेख हेमी केले. अखेर विनय नाईक हेमी वंदनार्पण केले. अखेर युथ क्लबाच्या सदस्यां सातिक खान, मनोज आचारी, साहिल केलकोड, नामदेव एस वालवेकर आणि इतरांन रक्तदान केले. रक्तदान केल्ल्याक रक्तदानाचो संदेश दिवचे टी-शर्ट वितरण करून प्रोत्साहन दिले. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे योग्य दरात प्रसार करण्यासाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. अणशे घाटार डोंगर कोसळणं संचार बंद. तिसरे वेळा घडली घटना. कारवार जिल्ह्याच्या सदाशिवगड लोंढा राष्ट्रीय महामार्गावर 80 घाटार डोंगर कोसळणं संचार बंद. गेल्या 2 महिन्यात डोंगर कोसळण राष्ट्रीय महामार्ग संचाराक बंद जावची ही तिसरी घटना. गेल्या 1 महिन्याच्यान या मार्गावर जिल्हाधिकाऱ्याच्या आदेशान भारी वाहनाक निषेध करून लघु वाहनाक मात्र संचार मुक्त आशिल्लो. काल परत 80 घाटार डोंगर कोसळण रस्तो संचाराक बंद झाला. या घटनेची खबर कळताच घटनास्थळावर रेव्हन्यू खात्याचे अधिकारी हजर राहून डोंगराची कोसळण पडिल्ली संचार मार्गावयली माती काडचे कार्य सुरू केला. अशी घटना या मार्गावर घडते आसार केन्ना खंय कसो अवघड जावू शकता हेजो नेम ना. म्हण सरकारान हेजेर योग्य शाश्वत उपाय योजना करू जाय अशी प्रवाशाली मागणी आसा.
नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज असलेल्या देवकार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना केळी होमाकाडी तुळशी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पाना तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मिळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार तुमगेल गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावची व्यवस्था जिले आमगेले नरसिंह मार्केट कारवार एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचा तळमजलो रायकर मेनर कायकिनी रोड कारवार लिंगनमक्की डॅमात उदकाची पातळी वाढली सार्वजनिकांक सतर्कतेचो इशारो लिंगनमक्की डॅमाच्या जलानयन प्रदेशात सतत हरंदारी पडच्या पावसान उदकाची पातळी वाडिल्ल्यान डॅमातले उदक भायर सोडची शक्यता आसा म्हण कर्नाटक विद्युत निगम संस्थेतर्फेन उदक सोडचे नायलाज आसा म्हण लिंगनमक्की डॅमाच्या सकल भागात स्थायीक आशिल्ल्या सार्वजनिकांक आपले कुटुंब सदस्य आणि पाळीव जनावरांक सुरक्षीत जाग्यार स्थलांतर करूंक सुचयला लिंगनमक्की डॅमाची पातळीची क्षमता 1819 फूट असून ऑगस्ट 9 तारखेक सांजे 5 घंट्यार उदकाची क्षमता 1806.95 फूट पावला आणि अशाच भितर उदक वाढू लागल्यार सुमार 67,000 क्युसेक्स पेक्षा जास्त उदक जावची शक्यता आसा म्हण डॅमाच्या सुरक्षते दृष्टीन खिंच्या टायमार उदक सोडचे नायलाज आसा अशे सावधानतेचो इशारो सार्वजनिकांक दिला ISO 9001-2015 सर्टिफाईड कंपनीचे मजबूत आणि टिकाऊ शक्तिवर्धक सोलार प्रोडक्ट्सचे अधिकृत विक्रेते ओम शक्ती इंडस्ट्रीज काळबादेवी कॉम्प्लेक्स राष्ट्रीय महामार्ग देवबाग क्रॉस सदाशिवगड कारवार आमच्याकडे मेळटा सोलार ऑटोरेटिंग सिस्टम ETC एंड FPC मॉडेल सोलार स्ट्रीट लाईट सिस्टम सोलार होम लाईट रूफटॉप सोलार सिस्टम ऑफ ग्रिड सोलार सिस्टम हीट पंप सोलार इन्व्हर्टर सोलार बॅटरी सोलार पंप सोलार फेन्सिंग एंड ब्लिंकर आजच भेट द्यात आणि खात्री करात ओम शक्ती इंडस्ट्री सदाशिवगड कारवार अधिक माहितीसाठी संपर्क 9822131491 इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता व्हिडिओ लाईक करा शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरनाकात कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा धन्यवाद।